आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. हिंद्रे इथं श्री कार्तिक स्वामी दर्शन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सिंधुदुर्गातील एकमेव असं हे कार्तिक स्वामी मंदिर आहे. देवगड तालुक्यातील हिंद्रे येथील श्री कार्तिक स्वामी दर्शन यात्रा 26 आणि 27 नोव्हेंबरला पार पडली. या यात्रोत्सवाला मोठ्या प्रमाणावर गोवा राज्यातून तसेच सिंधुदुर्गातील विविध ठिकाणच्या भाविकांनी कार्तिक स्वामी दर्शन सोहळ्याचा लाभ घेतला. वर्षातून एकदाच या सोहळ्याचा भाविकांना लाभ घेता येतो. या रात्री कार्तिकेयानं त्रिपुरासुराचा वध केला अशी ही एक आख्यायिका प्रचलित आहे. त्यानिमित्तानं या दिवशी कार्तिकेयाचं पूजन केलं जातं आणि रात्रीच महिला कार्तिकेयाचं दर्शन घेऊ शकतात असाही संकेत आहे. या दिवशी मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा केला जातो. प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी सुरू होऊन पौर्णिमेच्या दिवशी या सणाची सांगता करतात. याला भक्तगणांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. कार्तिक महिना आणि त्रिपुरी पौर्णिमा तसं पाहायला गेलं तर दरवर्षीच असते. मात्र त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी कृतिका नक्षत्र असेल तर तो विशेष योग असं मानला जातो. कृतिका नक्षत्र आणि त्रिपुरी पौर्णिमा ही पूर्ण 24 तास एकत्र असतात असं नाही. यावर्षी 22 तास म्हणजे आज दुपारी 3:53 सोमवारी उद्या दुपारी 1:35 त्रिपुरी पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र असा विशेष योग आहे. आणि या योगावर साधारणपणे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील तसेच कोल्हापूरपासूनही भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शनासाठी कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी उपस्थित राहतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.